रोशन. तर भाऊ मी ओमकारचा फोटो घेतलाय कारण की त्याला काय मी काय वाटू राहिलं माझ्यात की 4 हप्त्यापासून म्हणून राहिलं तू 4 हप्ते झाले म्हणे दिसून नाही राहिला पण मला असं वाटतं की त्याने डोळ्यावर पट्टी घातलेली आहे का ह्या घरात मी जे काम करू राहिलो जे काही करू राहिलो मुद्दे मांडायचं झालं सगळं झालं मी जे करू राहिलो हे सगळ्या घरात लोकांना माहीत आहे पण याला अजूनही नाही दिसून राहिलं. रोशन. तर भाऊ मी ओमकारचा फोटो घेतलाय कारण की त्याला काय मी काय वाटू राहिलं माझ्यात की 4 हप्त्यापासून म्हणून राहिलं तू 4 हप्ते झाले म्हणे दिसून नाही राहिला पण मला असं वाटतं की त्याने डोळ्यावर पट्टी घातलेली आहे का ह्या घरात मी जे काम करू रोशन. तर भाऊ मी ओमकारचा फोटो घेतलाय कारण की त्याला काय मी काय वाटू राहिलं माझ्यात मराठी कला विश्वातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल टेलीचक्कर रिजनला नक्कीच सबस्क्राईब करा.